अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. माननीय या विधानसभा मतदारसंघाची एक बातमी अशी लागली की या विधानसभा मतदारसंघाचे वैभव नाईक यांचे प्रतिस्पर्धी दत्ता सामंत असतील. खरं म्हणजे दत्ता सामंत असतील किंवा विशाल परब असतील यांनी पूर्वीच सांगितलेलं आहे की आम्ही कुठल्या प्रकारे निवडून आमचे नेते निलेश राणे हेच ही विधानसभा लढवणार आहेत. फक्त वैभव नाईकांना मी सांगतो ही खरं म्हणजे हेडलाईन घ्यायला पाहिजे तुम्ही. माझं पत्रकार विनंती आहे की माननीय निलेश राणे यांनी आपल्या चातुर्याने वैभव नाईक यांची राजकीय प्रवेशद्वारावर बुच मारलेला आहे. मुद्दा पण सांगतो, निलेश राणे यांनी आपल्या चातुर्याने त्यांच्या राजकीय प्रवेशाला बुच मारल्यामुळे वैभव नाईक सैबर झाले आहेत आणि ते अशा प्रकारच्या बातम्या आता पसरवत आहेत की दत्ता सामंत राहतील आणि वैभव नाही. माझं म्हणे दत्ता सामंत आणि निलेश राणे हे दोन्ही नाही, हे एकच आहेत आणि या ठिकाणी ठरले आहे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून भविष्यात निलेश राणे साहेब असतील. वरून तशा प्रकारे ग्रीन सिग्नल आहेत, कुठल्या अडचण नाही आणि असले आग लावण्याचे काळी लावण्याचे धंदे कोणी करू नये. विशाल परब असतील, विशाल परब माझ्या माहितीतून जर कापला तर त्याच्यावर निलेश राणे अशा प्रकारचं वाक्य बाहेर पडेल. अशा प्रकारचे आहे. दत्ता सामंत यांनी स्वतः अनेक वेळा सांगितलं आहे. त्याच्यामुळे त्यांना जर वाटत असेल आमदार वैभव नाईक किंवा शिवसेनेच्या उभाट्याच्या लोकांना वाटत असेल की यांच्यामध्ये अशा प्रकारचे बातम्या पेरून जर त्या ठिकाणी कार्यकर्ते संभ्रमावस्थेत जातील, काही होणार नाही आहे. पालकमंत्री ज्यांच्याजवळ ह्या कोकणची जबाबदारी ते पालकमंत्री साहेब म्हणतात आणि देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात आणि सगळे कार्यकर्ते म्हणतात. त्यामुळे संभाव्य उमेदवार निलेश राणेच असणार. त्याच्यामुळे कोणी शंका बाळगण्याचे कारण नाही. परंतु वैभव नाईकांना जे काय समाधान मानून घ्यायचं ते मानून घेऊ. त्याच्याबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे सगळं करत असताना आमचा कार्यकर्ता कुठला विचलित होणार नाही. या जिल्ह्यामध्ये भविष्यात येणारे जे विकासात्मक कामं आहेत किंवा पर्यटनावर आधारित जे आपल्या ज्या संकल्पना आहेत पालकमंत्र्यांच्या असतील, राणे साहेबांच्या असतील आणि निलेश राणे साहेबांच्या ज्या संकल्पना असतील ह्या पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करेल. त्याचबरोबर ह्या जिल्ह्यातील ह्या तालुक्यातील विकास होण्यासाठी आम्ही पालकमंत्री साहेबांना निश्चितच आग्रह धरणार. फक्त मच्छीमारांचा प्रश्न असेल, तो शेतकऱ्यांचा प्रश्न असेल किंवा सर्वसामान्य नागरिकांचा प्रश्न असेल यासाठी केले जातील. आपल्याला महत्त्वाचा मुद्दा पण सांगतो, माननीय पालकमंत्री साहेब अतिशय ग्राउंड लेवल येऊन बारीक आपल्याला माहिती असेल राजकोटसारख्या किल्ल्यामध्ये काही नव्हतं आणि सगळं उभं करणं अचानक, त्यानंतर आज मोर्याच्या धोरणाकडे काम करणं हे सोपं नाही आहे. म्हणजे ह्या सगळ्या माननीय पालकमंत्री चव्हाण साहेब यांची लोकप्रियता या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होत आहे ती ऑलरेडी आणि हळूहळू वाढत आहे आणि ह्या सगळ्यातून उठलेले पोटसूळ आहेत म्हणून अशा प्रकारे बातम्या सुटत असतील. माझी ह्या आपल्या माध्यमातून विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत ज्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते संभ्रमावस्थेत जाणार नाहीत. वैभव नाईकांनी आपल्या किती प्रयत्न केले तरी निश्चित आहे ते धोरण निश्चित होईल आणि ह्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, माननीय राणे साहेब असतील, माननीय निलेश राणे साहेब यांच्या माध्यमातून निश्चित या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होईल याची आम्हाला खात्री आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला मुद्दा की कोवळीचे मतदार भाजपचे आपले सरपंच हे या वैभव नाईक यांचा सत्कार करण्यासाठी गेले. खरं म्हणजे तो विषय तसा नव्हता. त्यांचा एक मुंबईचा कार्यकर्ताला तो तिथे होता, त्यांना बघण्यासाठी तिथे गेले. त्यांच्या तो शिवसेनेचा कार्यकर्ता होता, तो तिथे थांबलेला. मी इथे या म्हणून सांगितलं, ते गेले. त्यांना काय विषय माहीत नव्हता आणि मग त्यांना पुढे बोलवलं आणि गेल्याने शुभेच्छा. अशा कुठल्या शुभेच्छा देण्यासाठी वैभव नाईकांनी कुठलंही काम केलं नाही. त्याची स्वतंत्र बातमी मी तिथले ग्रामपंचायत सदस्य सरपंच त्यांना आणून मी तुमच्या मीडियासमोर हजर करणार आहे. म्हणून अशा सगळ्या गोष्टी करण्याचे जे आज प्रयत्न वैभव नाईक ह्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि ह्याच्या माध्यमातून त्यांना एकच माहिती कोणत्याही परिस्थितीत आपला पराजय डोळ्यासमोर दिसत आहे. म्हणून अशा बातम्या पसरवणे आणि बुकाचे श्रेय घेणं ह्या पलीकडे वैभव नाईक यांचं कुठलंही काम नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.